एवरीवन, तर आपण आजचा सेशन पाहणार आहोत थेरम ऑफ द परपेंडिक्युलर आणि थेरम ऑफ द पॅरलल ॲक्सिस. ओके, तर बघू याच्यामध्ये काय काय असतं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये. याच्यामधला जो पहिला सेक्शन आहे तो आपण बघूया पॅरलल वाला थेरम. स्टेटमेंट बघूया, द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिजिड बॉडी अबाउट एनी ॲक्सिस इज इक्वल टू द सम ऑफ. ओके, नंबर वन आहे, इट इज द मोमेंट ऑफ इनर्शिया आय नॉट अबाउट एन ॲक्सिस पॅरलल टू द, या ठिकाणी सांगितलेलं आहे आय नॉट इज इक्वल टू आय सी प्लस एम एचचा स्क्वेअर. हे स्टेटमेंट मॅथमॅटिकल फॉर्म आहे पॅरलल ॲक्सिससाठी. आणि परपेंडिक्युलर ॲक्सिससाठी असेल आय झेड बरोबर आय एक्स प्लस आय वाय. या दोघांपैकी कुठलाही एक क्वेश्चन 3 मार्क्ससाठी बोर्डमध्ये विचारला जात. ओके, एनी वन क्वेश्चन एकतर पॅरलल येईल नव्हे तर परपेंडिक्युलर येईल. ओके, तर यापैकी आपण पॅरलल वाला प्रूफ करूया. पॅरलल वाला म्हणतो तरी काय? ओके, तर पॅरलल वालाचा जो डायग्राम आहे ही बी साईडमध्ये दाखवलेल्या साईडला तुम्हाला दिसत असेल ही वाली डायग्राम आहे त्याची. याच्यामध्ये 2 पॉईंट दाखवलेले आहेत. एक आहे ओ वाला, ओ पासून सी या दोघातलं डिस्टन्स किती आहे एच. ओके, आता ओ पासून हा पॉईंट इथे एक नवीन ट्रायंगल क्रिएट करत असतो, त्याच्यामुळे आपण या डायग्राममध्ये जी जी माहिती दिसायली ती माहिती आपण इथे लिहायला सुरुवात करूया. तर बघा याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे. पहिल्यांदा जे ट्रायंगल दिलं आहे त्या ट्रायंगलला आपण पहिले डिनोट करूया. ट्रायंगल ओ पी क्यू, बडावाला ट्रायंगल हा मोठावाला घेऊया ओ पी क्यू. ओके, आता मोठावाला ट्रायंगल घेतल्यानंतर काय होते ते बघूया. ट्रायंगल ओ पी क्यू. ओके, ट्रायंगल ओ पी क्यू, ओ पी क्यू. या ओ पी क्यूमध्ये आता मला सांगा, मी सेपरेट इथे ड्रॉ करतो एक छोटा याच्यातला आपण उचललं समजून घ्या आणि इकडे घेतलंय. हा ओ आहे, हा क्यू आहे, हा पी आहे, म्हणजे हा झाला 90 डिग्री. ओके बच्चा लो, इथून इथपर्यंत हे जे डिस्टन्स आहे ते तुमचं काय आहे एच आहे, हे 90 डिग्री आहे. पुन्हा याच्यामध्ये अजून असा इथं पॉईंट आल्यावर इथं तुमचा जो पॉईंट दाखवायला हा सी आहे. ओके, ह्या फिगरमध्ये बघू शकता इथं मी इथं स्टार करत आहे या डायग्राममध्ये बघत. चला चला पुढे जाऊया. याच्यामध्ये आपण पायथागोरसचा थेरम वापरूया. ओके, पायथागोरस काय म्हणते, कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. कर्ण म्हणजे हायपोटेनिस, हायपोटेनिस कोण याच्यामध्ये ओपी है ना, 90 डिग्रीच्या समोर जे असतं त्याला आपण हायपोटेनिस म्हणत असतो. मग इथे लिहूया आपण ओ पी चा स्क्वेअर बरोबर बेस कोण आहे ओ क्यू चा स्क्वेअर प्लस हाईट कोण आहे पी क्यू चा स्क्वेअर. हे झालं पायथागोरस. ओके, ओ पी चा वर्ग बरोबर ओ क्यू चा स्क्वेअर प्लस पी क्यू चा स्क्वेअर. आता आपण काय करूया, पुढे जाऊया. ओ पी चा वर्ग जशास तसं लिहिल्यानंतर जे ओ सी आहे बघा, ओ सी आणि सी क्यू, ओ सी आणि सी क्यू म्हणजेच आपला ओ क्यू आहे. ओके, मग मी या ठिकाणी पुट करतोय ओ सी प्लस सी क्यू चा स्क्वेअर प्लस पी क्यू चा स्क्वेअर. ओके, या ठिकाणी जे तुम्हाला एक्सपान्शन दिलेलं आहे हा ए आहे आणि हे बी आहे, तर ए अधिक बी कंसाच्या वर्गानुसार आपण फॉर्मेशन पाहणार आहोत. इथं जरी पण बाजूला लिहितो बाळांनो, ए अधिक बी कंसाचा वर्ग म्हणजे ए चा वर्ग अधिक 2ab अधिक बी चा वर्ग. या फॉर्मॅटमध्ये हे जे पॉईंट आहे मी अंडरलाईन केलेला पुट करूया. मग इथं होणार ओ सी चा वर्ग अधिक 2oc डॉट सी क्यू प्लस सी क्यू चा वर्ग अधिक पी क्यू चा वर्ग. ओके बाळांनो, आता लिहिल्यानंतर आता आपल्याला काय भेटलेलं आहे ते बघा. या ठिकाणी ए अधिक बी कंसाचं फॉर्मेशन आपण इथं मांडलो. मांडल्यानंतर काय करायचं, या ठिकाणी आपण काय करूया, हे सेम ओ पी चा वर्ग पूर्ण जशास तसं लिहित येत आहे. ओ सी चा वर्ग अधिक 2oc डॉट सी क्यू अधिक, आता मला सांगा सी क्यू चा वर्ग आणि पी क्यू चा वर्ग, हे बघा येतं छोटं ट्रायंगल. सी क्यू चा वर्ग म्हणजे बेस आणि पी क्यू चा वर्ग म्हणजे हाईट. बेस हाईट म्हणजे कोण आहे, आता हायपोटनियस. म्हणजे या ठिकाणी मी काय लिहिणार, पी आणि हे सी. ओके, तर काय होणार, पी सी चा वर्ग किंवा सी पी चा वर्ग.
ठीक आहे, कोणा ठिकाण लिहिलं, हा एवढा फॉर्मॅट उचलला, कारण हे बेस आणि हाईट आहे छोट्या ट्रायंगलची. हे छोटा दिसायला काय येते, हा छोटा ट्रायंगल आहे, याची ही काय आहे बेस आणि हाईट आहे. मग आपण लिहिलं, आता पुन्हा काय काय करायचं आहे पुढे, की या सगळ्याला मल्टिप्लाय करूया. ओके, मल्टिप्लाइंग बाय द डी एम, सर्वांना डी एम न मल्टिप्लाय करूया. इथे लिहूया मल्टिप्लाय डी एम अँड इंटिग्रेटिंग इन इंटिग्रेटिंग. ओके, तर बघा काय होते, याला इंटिग्रेटिंग केलं, हे बघा ओ पीचा वर्ग हे डी एम, पुढे आलो आपण ओ सीचा वर्ग डी एम प्लसला प्लस इंटिग्रेटिंग टू ओ सी डॉट सी क्यू हे डी एम प्लस इंटिग्रेटिंग सी पीचा वर्ग डी एम. ओके, अशा प्रकारे आपण सर्वाला मल्टिप्लाय इथं करून टाकलेला आहे. ओके, आता लक्षात ठेवा बाय द डेफिनेशन गिवन. आता आपलं जर डेफिनेशन जर घेतलं तर आपलं डेफिनेशन काय होती, जे आय नॉट आहे ते ओ पीचा वर्ग आहे. कोणाचा? ओ पीचा वर्ग. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर डी एमला डी एम आपण लिहू शकतो, आणि ओ या ओ सी जे आहे त्याची जी व्हॅल्यू आहे, ओ सीची व्हॅल्यू किती आहे हे पाहिजे एच, इथं मी अंडरलाईन करता एच, म्हणून एचला एच लिहून टाकूया. त्यानंतर इंटिग्रेटिंग, आता सॉरी आता कोण राहिलं, आय सी राहिलं ना, आय सीची काय डेफिनेशन आहे, सी पीचा वर्ग डी एम. ओके, सी पीचा वर्ग डी एम, आणि त्यानंतर नॉर्मली नुसता जो डी एम आहे तो तुमचा कोण आहे, मास आहे, त्याला आपण टोटल मास पण म्हणू, टोटल मास. ओके, मग आता टोटल मास लिहिल्यानंतर आपण आता सगळे या इक्वेशन एक नंबर द्यायला याच्यामध्ये पुट करूया, पुट इन इक्वेशन वन, पुट इन इक्वेशन वन. आता इक्वेशन वन काय आहे तिथे बघा, ओपीचा आपण काय करूया, या ठिकाणी जे दिले गेलेलं आहे हे बघा, ओपीचा वर्ग डी एम म्हणजे कोण आहे, आय नॉट, म्हणून इथे काय करायचं, आय नॉट किंवा आय ओ पण लिहिलं तरी चालेल. त्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे बघा, इंटिग्रेटिंग ओ सीचा वर्ग, ओ सीचा वर्ग डी एम, ओ सीचा वर्ग, ओ सी काय आपल्याकडं, इथला आपण काय करूया, इथं व्हॅल्यू पुट करून टाकूया जशास तशी. ठीक आहे, इंटिग्रेटिंग एम एच चा वर्ग आपण नंतर लिहिलो असतो, इथं हे पण सीपी पण दिलेला होता, पण आपण एकेकांना पुट करूया. चला ठीक आहे, ओ सी काय, ओ सी म्हणजे इंटिग्रेटिंग एच चा स्क्वेअर आणि हे डी एम ला डी एम, पुढे प्लस इंटिग्रेटिंग टू ओ सी आहे, टू ओ, टू ओ सी कोण आहे, एच आहे, आणि हे पुन्हा कोण आहे, सी क्यू आणि डी एम, आणि प्लस आणि हे पूर्ण सीपीचा वर्ग डी एम जी काय आहे, व्हॅल्यू आय सी आहे. कोण आहे, आय सी. मग आपण आता काय करूया, आय ओ इज इक्वल टू ह्या आय सी ला जवळ घेऊन टाकू, हे बघा आय सी. आता इंटिग्रेट एच स्क्वेअर आहे, है ना, एच स्क्वेअरची व्हॅल्यू कोण, इथं या ठिकाणी बघा एच स्क्वेअर म्हणजे कोण आहे आपल्याकडं, एम एच स्क्वेअर. इथं या डी एमच्या ठिकाणी आपण काय करणार, इंटिग्रेटिंग डी एच स्क्वेअर ओ सी होता, एच स्क्वेअरला एच स्क्वेअर घेऊ, आणि इंटिग्रेट डी एमला ठिकाणी काय करूया, एम ठेवूया. इथं लिहिलं आहे आपण तरी पण, हे बघा टोटल मास डी एम, मग इथं लिहूया आपण एम एचचा स्क्वेअर. आता इंटिग्रेटिंग कोण उरलेला आहे, दोन एच आपण बाहेर घेतलं, आणि या ठिकाणी सी क्यू डी एम आहे. कोण आहे, सी क्यू डी एम. मग लक्षात ठेवा या ठिकाणी इंटिग्रेटिंग सी क्यू डी एम म्हणजेच आपला कोण आहे, नियर अबाउट झिरो, व्हेरी स्मॉल डिस्टन्स, व्हेरी स्मॉल डिस्टन्स, बरोबर आहे. सी क्यू बघायच्या डायग्राम मध्ये तर बघा, हे सी क्यू इथं बघा, हे मी इथं गोल करत आहे, सी क्यू सर्वात कमी डिस्टन्स आहे, मग निग्लेटिंग करू शकतो आपण त्याला नियर अबाउट. मग आपण इथं काय करणार, आय ओ इज इक्वल टू आय सी प्लस एम एच चा वर्ग प्लस टू एच आणि हे झिरो, म्हणजे आय नॉट इज इक्वल टू आय सी प्लस एम एच चा स्क्वेअर आणि हे सगळे व्हॅल्यू किती असणार, झिरो, म्हणून लिहायचं आय नॉट इज इक्वल टू आय सी प्लस एम एच स्क्वेअर. ओके, ही आपली या ठिकाणी परपेंडिक्युलर ऍक्सिस थिअरम या ठिकाणी प्रूफ होत असतो. ओके, लक्षात ठेवा अशा प्रकारचा हा डेरिव्हेशन फॉर्मेशन आहे. जवळपास थिअरी तुमच्या या बाजूला मी इथे दिलेलीच आहे, तुम्ही थिअरी पूर्ण वाचून घेऊन या ठिकाणी डेरिव्हेशन पाहू शकता. ओके, आता आपण दुसरावाला याच्यातलाच आता सेक्शन पुढचा पाहणार आहोत, ते म्हणजे आहे परपेंडिक्युलर ऍक्सिस थिअरम. कोण आहे, परपेंडिक्युलर. परपेंडिक्युलर काय म्हणतं तर बघा, परपेंडिक्युलरची डायग्राम जी स्क्रीनवर दिसत आहे ती ही वाली आहे. ओके, याच्यामध्ये खूप सोपा आहे, तीन ऍक्सिस आहेत, इथं बघा हे एक्स ऍक्सिस,
ही वाय आणि ही झेड ॲक्सिस आहे. हा ओ पासून याच्यामध्ये काय आहे, लाईक डिस्टन्स छोटा ट्रायंगल क्रिएट होत आहे. ओ पासून एम याचा डिस्टन्स एक्स आहे, इथं दिसायला असेल. हे ऑरिजेंटली वाय आहे, पुन्हा एक्स आहे आणि हे रेडियस आर आहे. ओके, तर आपण आता काय करूया, याची व्यवस्थितपणे मांडणी करूया थेरोटिकल फॉर्ममध्ये. या ठिकाणी जर छोटा ट्रायंगल आपण क्रिएट केला तर छोट्या ट्रायंगलमध्ये कोण आहे बघा, या ठिकाणी ट्रायंगल जर ओ पीचा स्क्वेअर बरोबर ओ पीचा स्क्वेअर बरोबर ओ एमचा स्क्वेअर प्लस पी एम, म्हणजे आपण इथला ट्रायंगल छोटावाला इथे मी ड्रॉ करतो एक, हा ट्रायंगल जो आहे तो लक्षात ठेवा, हा ट्रायंगल इथे अशा प्रकारे आपण इथं ओ एम पी, ओ एम पी हे हॉरिझॉन्टली किती आहे वाय, हे किती आहे आर आणि हे किती आहे एक्स, है ना. आता आपण या ट्रायंगल इथं प्रूफ करूया, इथं दाखवतो मी, थोडं डार्क करतो या ट्रायंगलमध्ये. बघा या ठिकाणी आपण जर 90 डिग्री याला जर बघितलं तर हे आपलं काय होणार, ओ पीचा वर्ग बरोबर ओ एमचा वर्ग अधिक एम पीचा वर्ग. या ठिकाणी पायथागोरस अप्लाय झाला, ओ ओ पी किती आहे आर आहे म्हणून इथं आपण आर चा वर्ग, ओ एम किती आहे एक्स चा वर्ग, एम पी किती आहे वायचा वर्ग. म्हणजे हे आपल्याकडे जर आता याला आपण मल्टीप्लाइंग बाय द डी एम लिहू शकतो, आपण मल्टीप्लाय बाय डी एम अँड इंटिग्रेटिंग, अँड इंटिग्रेटिंग म्हणजे काय होणार, इंटिग्रेटिंग आर स्क्वेअर डी एम, इंटिग्रेटिंग एक्स स्क्वेअर डी एम आणि इंटिग्रेटिंग वाय स्क्वेअर डी एम. अशा प्रकारचे आपण इथं फॉर्मेशन लिहिलं. बाय द डेफिनेशन गिव्हन मोमेंट ऑफ इनर्शियाचे डेफिनेशन असे एक्स वाय झेड साठी, आपण एक्स साठी लिहू शकतो इंटिग्रेट वायचा वर्ग डी एम म्हणजे एम एच स्क्वेअर. तशा प्रकारे वाय बरोबर इंटिग्रेटिंग एक्स स्क्वेअर डी एम आणि आय झेड बरोबर इंटिग्रेटिंग आर स्क्वेअर डी एम, मग आपण ह्या सगळ्या व्हॅल्यू इथं इझिली पुट करू शकतो. ओके, कशामध्ये, ह्या इक्वेशन एक मध्ये. मग लिहायचं फ्रॉम वन, फ्रॉम इक्वेशन वन इंटिग्रेटिंग काय आहे आय झेड, इंटिग्रेटिंग एक्स स्क्वेअर डी एम कोण आहे आय एक्स आणि हे कोणतं आहे आय वाय. तर आपला इथं प्रूफ होतो आय झेड बरोबर आय एक्स प्लस आय वाय. अशा प्रकारचं या ठिकाणी आपण छोटावाला जो थेरम आहे परपेंडिक्युलरचा तो इथं आपण इझिली प्रूफ करू शकतो. ओके, हे लक्षात ठेवा. पुढे जाऊया, याच्यामध्ये दुसरा जो सेक्शन असेल तो आहे एक्सप्रेशन फॉर द अँग्युलर मोमेंटम. ओके, माझ्या तो व्हिडिओ